स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने शेवग्याच्या पानांची भाजी म्हणजेच शेगळाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। शेगळाची म्हणजेच शेवग्याच्या पानांची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी शेवग्याची भाजी घेतलेली आहे। सगळ्यात आधी आपण ती साफ करून घेणार आहोत। तर त्याच्यासाठी साफ करण्याची अगदी एक सोपी पद्धत आहे। अशा प्रकारे तिची फांदी पकडून आपल्याला हे अशा प्रकारे त्याची पानं काढून घ्यायची। तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे असे ओढायचे जेणेकरून ती पानच सगळी निघतात। अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी साफ होते, तुम्ही बघू शकता। तर आता आपण अशाच प्रकारे ही सर्व भाजी साफ करून घेऊया। आता ही सर्व भाजी मी साफ करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। याच्यामध्ये याच्या फांद्या अजिबात नाही घ्यायच्यात, नुसती पानंच घ्यायची, तुम्ही बघू शकता। तर आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून कट करून घेऊया। आता ही सर्व भाजी मी कट करून घेतलेली आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ आणि आता आपल्याला ही भाजी व्यवस्थित अशी चुरून घ्यायची आहे। आता ही सर्व भाजी मी व्यवस्थित अशी चुरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। त्याला पाणी सुटतं चुरल्यामुळे। आपण हे सगळं पाणी काढून घेऊयात आणि मग याची भाजी बनवूयात। आता आपण शेगळाची भाजी बनवूयात। त्याच्यासाठी पॅन मध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे इतपत तेल ऍड केलेलं आहे। सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या। या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत। त्याच्यासोबतच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत 4 हिरव्या मिरच्या। या हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहे आणि त्याच्यासोबतच आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये एक मीडियम साइज कांदा। हा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे। त्याच्यासोबतच आपण याच्यावरती थोडंसं मीठ टाकूयात। पण मीठ टाकताना लक्षात ठेवायचं की आपण भाजी चुरताना देखील मीठ ऍड केलं होतं। आणि आता आपल्याला कांदा गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। आता कांदा मी छान असा परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत अर्धा छोटा चमचा इतपत हळद। मिक्स करून घेऊयात एकदा व्यवस्थित। आणि आता आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत शेगळाची भाजी। या ठिकाणी मी शेगळाची सर्व भाजी ऍड केलेली आहे पॅन मध्ये। आता आपण ती व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात। आता सर्व भाजी मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे। आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि स्लो गॅसवरती आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे। साधारणतः 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत। स्लो गॅसवरती भाजी मी शिजवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। किती मस्त अशी भाजी आपली रेडी झाली आहे। छान अशी ती भाजली गेली आहे। या पॉइंटला तुम्ही हवं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं ऍड करून 1 ते 2 मिनिटं अजून शिजवून घेऊ शकता। आता आपली भाजी मस्त रेडी झाली। आपण गॅस बंद करूयात आणि भाजी सर्व करूयात। आपली शेगळाची भाजी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता। ही भाजी तुम्ही भाकरी सोबत किंवा चपाती सोबत सर्व करू शकता, खूप मस्त लागते। नक्की ट्राय करून बघा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। धन्यवाद।